हॅलो फ्रेंड्स, माझं नाव हर्षदा महेश कबाडे. आजचा आपला विषय गोरणे, स्नोरिंग ह्या विषयाबद्दल आपण बोलूया. कारण 100मध्ये 10 लोकांना गोरण्याचं प्रॉब्लेम आहे. आता आपल्या क्लासमध्ये पण कित्येक लोकांना गोरण्याचं प्रॉब्लेम होतं. प्रॉपर त्यांनी योग आणि त्याला रिलेटेड जे आपण प्राणायाम करून त्या प्रॉब्लेममधून बाहेर आलेला आहे. गोरणं हा खूपच एक आपल्याला एकदम कॉमन वाटते, साधं वाटतो. तरी पण ते खूप एक रुद्रावतार होते नंतर. कारण कसं कित्येक संसार उद्ध्वस्त झालेला आहे. या गोरण्याच्या कर्कश आवाजामुळे कित्येक नवरा-बायको अलिप्त झालेला आहे. आणि ज्यावेळी घरातली मोठ्या माणसं जेव्हा ते त्यांचं एक सवय झालेलं असते गोरतात, ते मुलं हेट करायला लागतात. कारण तो आवाजच एवढा कर्कश असतो. आता त्यांना जे गोरतात त्या माणसांना तरी त्रास होते आणि इतर व्यतिरिक्त आपण त्यांच्यासोबत राहतो ना, त्यांच्यासोबत आपल्याला ते आवाजसुद्धा सहन होत नाहीये. त्यामुळे आपल्यासुद्धा झोप अपुरी होते. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या आरोग्यामध्ये अस्वस्थता होते. आणि जे व्यक्ती गोरण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याचासुद्धा एक संपूर्ण झोप होत नाहीये. झोप ज्यावेळी आपण संपूर्ण झोप घेतो, झोपेमध्ये सुद्धा आम्हाला ते एक प्राप्त व्हायला पाहिजे, एक आनंद प्राप्त व्हायला पाहिजे. ज्यावेळी तुम्ही संपूर्ण झोप घेता, दुसऱ्या दिवशी तुम्ही फ्रेश वाटता. गोरणाऱ्यांचं लोकांचं संपूर्ण झोप होत नाहीये आणि गोरणं हा आपल्या रेस्पिरेटरी सिस्टमला खूप रिलेटेड आहे. त्यामुळे तरी प्राणायामामध्ये तुम्ही रेस्पिरेटरी कार्यक्षमता जेव्हा वाढवताय, त्यानंतर गोरण्याच्या प्रॉब्लेममधून तुम्ही बाहेर येऊ शकता. तुम्ही सर्व आपलं एक त्याला रिलेटेड आहे त्याच्याबद्दल मी इथं तुम्हाला आज सांगू इच्छिते. ऑलरेडी तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. न चुकता कधी पण तुम्हाला रिझल्ट मिळण्यासाठी न चुकता लगातार तुम्ही करणं सर्वात महत्त्वाचं आहे. जेव्हा आपला प्रॉब्लेम कमी झाल्यानंतर आपण स्टॉप करतो, तसं न करता रोज आपण त्यासाठी एक अर्धा तास काढून केलं ना, आपण ह्या प्रॉब्लेममधून संपूर्ण बाहेर येऊ शकतो. असाध्य गोष्टी काहीच नाही आहे. आपल्या योग प्राणायामामुळे सर्दी खोकलांपासून, कॅन्सरसारख्या विकारांपासून आपण बाहेर येऊ शकतो. फक्त चिकाटी आणि जिद्दीनं करणं सर्वात महत्त्वाचं आहे. अ, ज्यावेळी रात्री आपण झोपतो त्याचं आधी करायचं मी 1-2 स्टेप इथे सांगते तुम्हाला. पाठ कंबर स्ट्रेट ठेवून बसायचं आहे. पूर्ण श्वास घ्यायचे, थोडं रोखायचे, त्यानंतर श्वास सोडायचे. 4 अंकानं म्हणजे 4 सेकंदमध्ये श्वास घ्यायचे, 4 सेकंदांमध्ये श्वास रोखायचे, 8 सेकंदामध्ये जेव्हा तुम्ही श्वास सोडता त्यावेळी तोंडातून तुम्ही असा श्वास सोडायचा आहे. मी दाखवते तुम्हाला. पूर्ण श्वास घ्या. होल्ड. श्वास सोडा. चार 4 8 4 सेकंदनं घेतला, 4 सेकंदनं होल्ड केला. 8 सेकंदापर्यंत जेव्हा तुम्ही श्वास सोडता त्यावेळी संपूर्ण श्वास बाहेर सोडायचे. असं आपण 7 ते 8 आवर्तन करायचे. झोपायचं आधी आपण हे करायचं आहे. आणि ज्यावेळी तुम्ही सकाळी आता ऑलरेडी तुम्ही योग प्राणायाम करणार असेल तर त्यावेळी तुम्ही हे पण तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. कपालभाती तुम्हाला सर्वांनाच माहीतच आहे. सेकंदाला 1 स्ट्रोक. स्ट्रेट बसायचे. असं तुम्ही सुरुवातीला तुम्ही 1 मिनिट करा. त्यानंतर तुमचा कालावधी वाढवत जावा. जितकं तुमचं कपालभातीचं स्ट्रोक्स वाढतील तेवढं तुमचं स्टॅमिना वाढतो. सर्वात महत्त्वाचं तुम्ही लक्ष द्या. तुम्ही स्नोरिंगच्या प्रॉब्लेममधून बाहेर येण्यासाठी तुमचं रेस्पिरेटरी कार्यक्षमता वाढणं हे सर्वात मस्ट आहे. सर्व प्राणायामामुळे तुमचं रेस्पिरेटरी सिस्टमचं कार्यक्षमता वाढते. त्यानंतर आणखीन एक मी तुम्हाला सांगते, जिव्हा बंद लावायचे. आपलं गोरणंसुद्धा जिभेची आपलं टंगची खूप रिलेटेड आहे. जीभ पहिल्यांदा बाहेर काढा दाखवण्यासाठी मी आता दाखवते तुम्हाला. जिभेची टोक असतो तो टाळूला लावायचे. आपला श्वासोच्छवास ब्रीदिंग नॉर्मली चालू ठेवा. असं एक तुम्ही 30 सेकंद 1 मिनिटापर्यंत होल्ड करायचे. कारण इथे ब्रीदिंग तुमचं नॉर्मल चालू आहे. जिव्हा बंद हे सुद्धा तुम्ही रोज प्रॅक्टिस करा. जीभ जास्तीत जास्त बाहेर काढून नंतर जिभेची तो टोक आहे ते वरच्या दिशेनं लावायचं आहे. त्याच्यानंतर उज्जाई प्राणायाम. उज्जाई आपलं उज्जाई म्हणजे काय, विजयाकडे जाणं. आपल्या आरोग्यावर आपण इथं विजय मिळवायचा आहे. दाखवते तुम्हाला. उज्जाई प्राणायाम संपूर्ण तुमचं घशाचं रिलेटेड आहे आणि ह्याच्यातून थायरॉइडचा प्रॉब्लेम 100% बाहेर त्याच्यातून तुम्ही बाहेर येऊ शकता. स्ट्रेट बसायचे.
घशाचं तुमचं तुम्हाला घर्षण जाणवलं पाहिजे. संपूर्ण श्वास सोडून द्यायचे. उज्जाई प्राणायामसुद्धा हा थोडा उष्णकारक प्राणायाम आहे. ह्याला लिमिटेशन्स आहे. तुम्ही हा उज्जाई प्राणायाम 5 ते 6 आवर्तन करायचे. हे सुद्धा तुमचं घशाचं रिलेटेड आहे. आणि इवन मी आणखीन एकदा सांगू इच्छिते तुम्हाला, ह्याच्यासोबतच तुम्ही प्रत्येक प्राणायाम, आता भस्त्रिका प्राणायामसुद्धा करा तुम्ही. जे जे ब्रिदिंग एक्सरसाइज, डीप ब्रिदिंग, पूर्ण श्वास घ्यायचे, स्लोली श्वास सोडायचे. आपण काउंट करू शकता मनामध्ये, तुम्ही काउंट वाढवत जावा. पहिल्यांदा तुम्ही 4 अंकानं श्वास घेतला, 4 अंकानं श्वास सोडा. ते काउंटमध्ये तुम्ही ग्रोथ करत जावा. नंतर तुम्ही काय करू शकता, 8 अंकानं श्वास घेऊन 8 अंकानं सुद्धा तुम्ही इथं सोडता येते. ह्याचा अर्थ जितकं तुमचं लंग्सचं कॅपॅसिटी वाढते, जेवढं तुमचं ऑक्सिजन तुम्ही इंटेक करायला लागते. आणि ओमकार, आपला एक क्लासमध्ये सुद्धा प्रत्येकांचा ओमकार एक ओमकार 25 सेकंदापर्यंत होत चाललेला आहे आता. आणि त्याला सर्व एजची त्याच्यामध्ये आहेत, यंग पण आहे, वय झालेली पण आहे. ह्यांचं होण्याचं कारण काय, त्यांचं एक लंग्सचं कॅपॅसिटी वाढल्यामुळे त्यांनी भरपूर ऑक्सिजन इंटेक करतात. जितकं तुम्ही ऑक्सिजन इंटेक करता त्यावेळेस सर्व प्रॉब्लेममधून तुम्ही बाहेर येऊ शकता. गोरण्याच्या प्रॉब्लेममधून बाहेर येण्यासाठी जास्तीत जास्त तुम्ही प्राणायामला प्रिपेअर द्या. धन्यवाद.